जुनी भिंत अंगावर कोसळून 2 कामगार ठार झाले, तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी मुंबईला पाठवण्यात आल्याची माहिती मिळत आहे. कोपर ब्रिजच्या बाजूला सिद्धार्थनगर या ठिकाणी 16 तारखेला रेल्वेच्या विनंतीनंतर या ठिकाणी बंदोबस्त देऊन या ठिकाणचं अतिक्रमण काढण्यात आलेलं होतं आणि त्या अतिक्रमित जागेतून रिकामी झाल्यानंतर त्या ठिकाणी भिंत बनवत असताना या ठिकाणी एकूण 12 लेबर काम करत होते आणि जुनी भिंत त्या ठिकाणी काम चालू असताना कोसळून 4 लेबर व्यक्ती जखमी झालेले असून एकाचा मृत्यू झालेला आहे आणि 7 लोक सुस्थितीत आहेत. पुढील तजवीज आणि दवा उपचाराचं काम शास्त्रीनगर हॉस्पिटल या ठिकाणी चालू आहे. झालेली मोडकरीच भिंत ती अंगावर पडून 5 कामगार होते ते जखमी झाले, त्याच्यातले 2 मृत्युमुखी झाले. याच्यात गरीब ते कामगार आहेत आणि त्या कामगारांना रेल्वेने एक तर त्यांना भरपाई दिली पाहिजे आणि त्यांच्या घरातल्या कोणाला एकाला नोकरी दिली पाहिजे. यांनी योग्य तऱ्हेने काळजी न घेतल्यामुळं हा आजचा अपघात झालेला आहे. त्यामुळे या घटनेचा खूप आपल्या सर्वांना झाळाळ वाटते आहे आणि ह्या कामगारांना सरकारमार्फत, केंद्र सरकारमार्फत, राज्य सरकारमार्फत कमीत कमी या कामगारांना मृत्यू झालेल्यांना 50 लाखाची मदत सरकारनं करावा आणि 25 लाखाची मदत ज्यांना जे ॲक्सिडेंट झालेले, जे थोडे जखमी झालेले आहेत अशा लोकांना सरकारनं मदत करावा. 2 मजुरांचा मृत्यू झाला आणि 3 मजूर अत्यंत जखमी आहेत. जखमीवरती उपचार चालू आहेत. ज्यांचा मृत्यू झाला आहे त्या मृत्यू होण्यास जे रेल्वे कॉन्ट्रॅक्टर असतील किंवा रेल्वेचे जे अधिकारी असतील त्यांनी खरं त्या गोष्टीसाठी लक्ष द्यायला हवं होतं. ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेची माहिती आम्ही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि आपले डोंबिवलीतले आमदार आणि कॅबिनेट मंत्री यांच्या कानावर घातलेली आहे.